दिवशी गेले त्या दिवशी भजन बोलवायचा आणि भजनाकच वाटायचं सामान्य 10 मिनिटं वाट बघूया तर जे तू आणीस ना ते माका चांगले आठवतात आमका तो दे बाईक माका दे झोपेत ना उठून दे बदला दे मेल्या झोपेत ना उठून दे काकी आता तू झोपान लवकर झोपतो का तो तरी काय करते अरे आता मी जागे ठेवले फुगडी घालूची कापियांची फुगडी नाही रवांची फुगडी असं म्हणा कापियां फुगडी घाल गो वनियानी बोटे घाले माझी शूटिंग करायची नाही म्हातार बाबा बरोबर बसला आबाचा फोटो होतो तो बसा खुर्ची घेतली आणलं त्यांना करायचं आपलं गाडी चालू असेल तुम्हाला इथं खाली जाप अजून वाजले नाही आणू का हा आधी सांगून ठेवतो अब्रूची पंचनामा मंडळी येता वाटे का लाडू आणले मी माझ्या गिराक सांगलं तिट्यावर गेला तेव्हा म्हटलं फुगडीवाली येणारच साक्षी जाऊन सगळ्यांना सांगा निला तेव्हा लाडू घ्यावा हरकत नाही नाहीतर मी वक्तापूरची साखर आणलेलं वक्तापूरची फुगडी घालूया ना एवढी जण होय की नाही हा म्हणजे जिल्ही मंडळी म्हणजे की नाही मग का एक वळ म्हटली की एक लाडू खालो कपतले दुसरं वळ मध्ये झाले दोन नाही नाच गो कशी नाच गो कान उघडणी चालली तुमच्या बसलेले मान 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 काय करता तू सगळ्यांना देखू बसलेले काय